हॅलो नमस्कार, मी रंजना। तर आज आपले साहित्य जे दिसते, तर इथे आपल्याला आज कुठल्याही प्रकारची भाजी वगैरे नाही बनवायची। तर आज आपण अगदी सगळ्यांना म्हणजे अगदी लहान मोठे कोणी असतील त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी हा ज्यूस अतिशय उत्तम आहे। तर आपण इथे आज ज्यूसची रेसिपी करणार आहोत आणि ते पण म्हणजे अगदी शहरात खेड्यामध्ये कुठेही अवेलेबल असणारा हा कंद आहे। आणि हे तुम्ही ओळखलंच असणार आहे की हे बीट आहे। अमेझिंग याचे फायदे आहेत। होमोग्लोबिनचं प्रमाण वाढवण्यासाठी हा ज्यूस खूप उत्तम ठरतो। थोडासा वेळ काढून ह्याचे कुठलेही पदार्थ करून खा किंवा ज्यूस करून प्या, काही फार वेळ ह्याला लागत नाही। आणि एवढंही करून तुम्हाला अगदीच कुठलंच काही ज्यूस करायला वेळ नसेल तर तुम्ही एक अगदी जेवताना कट करून खाल्लात तरी पण हे खूप उत्तम आहे। आणि खूप साधं सोपं घरच्या घरी खरोखर हे खूप सोपं औषध आहे, पण आपण करत नाही। आणि ज्या वेळेला अगदी आपला मोठा मेजर प्रॉब्लेम झाल्यानंतर डॉक्टर आपल्याला हेच सांगतात की ब्लड तुमचं होमोग्लोबिनचं प्रमाण कमी आहे, मग तुम्ही खजूर खा, बीट खा वगैरे। तर ह्या जर साध्या साध्या गोष्टी आपण आधीच केल्या तर खरंच सांगते महिलांना 40-45 नंतर होणारा त्रास खरंच कमी होईल। तर हा ज्यूस आपण कसा बनवायचा आहे ते बघूया। तर आधी मी हे स्वच्छ ह्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे, धुवून घेतलेलं आहे। धुवून साल काढली आणि त्यानंतर आता मी ह्याला कट करून घेणार आहे आणि कट करता करता आपण गप्पाही करणार आहोत। तर ह्या ज्यूसचं खरोखर वेट लॉस मध्ये मी खूप जास्त प्रमाणामध्ये ह्याचा वापर केलेला आहे। तर तुम्ही नक्की ट्राय करा, कारण आपण अगदी कोणी जर आपल्याला सांगितले की हा एखादं चांगलं असं फळ की अगदी जे आपण कधीतरी नाव ऐकलं त्याचं किंवा बाहेर देशातलं आहे, अगदी आपण त्याच्या खूप जास्ती पाठी लागतो। अगदी फळ आणायचंच आहे, खायचंच आहे, त्याच्यामध्ये हे विटॅमिन आहे, ते प्रोटीन आहे, या सगळ्या गोष्टी आपण करत असतो। त्याच्या ते फळ शोधण्यासाठी अगदी आपण ह्या टोकाचं त्या टोक्याला जाऊन ते फळ शोधतो, आणतो, खातो पण। तर हे जसं आपण करतो तसं माझ्या मनाने आपण याही फळाचा वापर खरोखर केला पाहिजे, कारण हे अगदी कंद आहे। कुठेही शेतकरी हे बघा, एक सेकंद हे मी तुम्हाला दाखवते की हा कढीपत्ता पण मी घेतलेला आहे, ग्रीन पानं आहेत हे या ज्यूस मध्ये खूप जास्त भारी काम करतो हा ज्यूस। सगळ्यात उत्तम ह्याची चव लागते आणि आल्याची वगैरे खूप छान चव लागते। इथे लिंबू तुम्ही 2 घेतलात नाही तरी चालेल, कारण मी 2 ग्लास बनवणार आहे म्हणून मी 2 लिंबू घेतलेले आहेत। तुम्हाला लिंबू जास्त नसेल पाहिजे तर तुम्ही अर्ध एक असं घेतलं तरी चालेल। मला लिंबू आवडतं म्हणून मी 2 घेतले त्याच्यामध्ये। तर मी हे बारीक कट करून घेणार आहे। बघा इथे आपलं ज्यूस साठी सर्व साहित्य मी कट करून घेतलेलं आहे। हे बघा, हे छान आता मिक्सर मध्ये मी बारीक करणार आहे। तर मला 2 ग्लास ज्यूस लागणार आहे, तर मी 1.5 ग्लास पाण्याचा वापर करणार आहे आणि हे अगदी फाईन पेस्ट करणार आहे मी। आणि आपल्या चाळणीने आपल्याला ह्याला गाळून घ्यायचं आहे। मी लिंबू 2 घेतलेले आहे आणि हे बघा ते साली सकट घेतलेले आहे। मी त्याचं हे काढून घेतलेलं नाहीये, साल फेकलेली नाहीये आणि फक्त पाण्याचा वापर नाही करणार आहे, संपूर्ण लिंबाचा वापर मी इथे करणार आहे। धुवून स्वच्छ करून ते कट करून घेतलेले आहे। तर हा ज्यूस मी आधी तयार करते। इथे तयार आहे आपला ज्यूस, अगदी बारीक वाटून तयार। हे बघा, तर आता हा मला पूर्ण व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे। हे बघा पूर्ण बारीक केलेला आहे मी आता एक गाळून घेते। इथे आपला छान ज्यूस तयार झालेला आहे। हे बघा, पूर्ण साहित्य मिक्सर मध्ये छान बारीक करून आणि व्यवस्थित त्याला गाळून घेतलेला आहे। कुठेही त्याच्यामध्ये चोथा अजिबात आलेला नाहीये। संपूर्ण ज्यूस आपला इथे रेडी आहे आणि इथे मी ह्या चोथ्याचाही वापर करणार आहे, कारण हा चोथा आपण चपातीच्या पिठामध्ये मळू शकतो किंवा थालीपीठही करू शकतो त्याचं पीठ घालून वगैरे। कारण त्याच्यामध्ये भरपूर सारे फायबर्स आहेत आणि हा ज्यूस खरंच खूप उत्तम आहे। हा ज्यूस ट्राय करा, थोडासा वेळ काढा स्वतःसाठी, कारण ह्याला थोडासा तरी वेळ असल्याशिवाय आपण हे करू शकत नाही। कामं आपले नेहमीचेच असतात, जबाबदाऱ्या आपल्या कधीही कमी होत नाहीत, त्यामुळे स्वतःकडे लक्ष देऊन थोडंसं ह्या ज्यूसचं खरोखर तुम्ही अगदी 1 महिनाभर तुम्ही हा ज्यूस घेऊन बघा आणि आपल्या स्वतः काय बदल झाले ते आपल्याला दिसतात। तर करून बघितल्याशिवाय आपल्याला हे समजत नाही। तर हा ज्यूस नक्की ट्राय करा। होमोग्लोबिनचं प्रमाण प्रचंड प्रकारे ह्यांनी वाढत असतं। खूप साधं सोपी अगदी रेसिपी सांगितलेली आहे। लिंबाचं प्रमाण तुम्हाला कमी घालायचं तुम्ही कमी घालू शकता। साली सगट घेऊन बघा, लिंबाच्या सालीमध्ये खूप काही सत्व आहेत आणि याच्यामध्ये कुठलीही साखर किंवा गूळ किंवा मीठ असं काहीही वापरलेलं नाहीये। तुम्ही ह्यामध्ये कोथिंबीर अजून जास्त वापरली तरी सुद्धा चालते। हा ज्यूस म्हणजे
बायकांसाठी नव्हे, आपल्या सगळ्यांसाठीच अमृत आहे. खरंच सांगते, मी स्वतः हा ज्यूस घेतलेला आहे आणि आता खोटं सांगत नाही, हा संपूर्ण ग्लास भर ज्यूस मी एकटे घेणार आहे. मला हा ज्यूस खूप आवडतो. मी वेट लॉस जर्नीमध्ये ग्रीन ज्यूस आणि ह्या ज्यूस वरती कम्प्लिटली 6 महिने होते. त्यामुळे मला ह्या ज्यूस बद्दलची खरंच सांगते, माझे स्वतःचे अनुभव आहेत, म्हणून तुम्हाला सांगते की ह्या ज्यूस नक्की ट्राय करा. आजची ज्यूसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि भेटूया असंच परत एका नवीन रेसिपी सोबत. बाय बाय.